नमस्कार, मी ॲडव्होकेट मेघना धैर्यवान बोलते आहे. आजपासून आपण लीगल नॉलेज सिरीज चालू करतो आहे आणि आजचा विषय आहे जनरल ओव्हरव्ह्यू ऑफ सिव्हिल आणि क्रिमिनल लॉज. आता हा विषय घेण्याचा प्रमुख हेतू असा आहे की आपण फार मूलभूत संकल्पनांपासून म्हणजे बेसिक कॉन्सेप्टपासून आपण ही सिरीज सुरू करावी असं मला वाटतं आणि मॅक्झिमम त्याचा उपयोग पुढच्या आपल्या भागांसाठी होईल असं मला वाटतं. कारण बेसिक गोष्टी जर क्लिअर नसतील किंवा त्याच्यामध्ये जर काही शंका राहिल्या तर मला वाटतं पुढचे भाग आपल्याला समजणार नाहीत. त्याच्यामुळे जे कुठल्याही लिगल सिस्टमचे, मग ते भारतीय सिस्टम असेल ना तर बाहेरची असेल, कुठल्याही लिगल सिस्टमचे जे प्रमुख दोन ब्रांचेस आहेत त्या म्हणजे सिव्हिल आणि क्रिमिनल लॉ. आणि बरेचदा ह्या कॉन्सेप्टमध्ये समजण्यामध्ये गल्लत केली जाते. त्यामुळे मला असं वाटतं की बेसिक कॉन्सेप्टपासून आपण सुरुवात करूया. तर आज आपण सिव्हिल लॉ आणि क्रिमिनल लॉ हे दोन वेगवेगळे ब्रांचेस आहेत कुठल्याही लॉचे, आणि त्याचा हेतू काय असतो, कशा पद्धतीने त्याचे प्रोसिजर्स असतात, त्याचा लिगल सेटअप किंवा मेकॅनिझम काय आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मला खात्री आहे की ह्या नॉलेज सिरीजपासून तुम्हाला नक्कीच वेगवेगळ्या लिगल विषयांची किंवा वेगवेगळ्या लिगल प्रोव्हिजन्सची तुम्हाला चांगल्यापैकी माहिती मिळेल आणि वेगवेगळे टेक्निकल आणि प्रोसिजरल आस्पेक्ट्स मी शक्यतो परीने साध्या आणि सोप्या भाषेत सांगण्याचा माझा प्रयत्न असेल. सो तुमचा फीडबॅक आणि तुमच्या सूचना मला अपेक्षित आहेत आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही सिरीज नक्कीच आवडेल. आणि हा एक नवीन प्रयत्न आहे MSD लीगलतर्फे. याआधी आम्ही बऱ्याचदा लिगल सेमिनार वेगवेगळ्या विषयांवर घेतलेले आहेत, मग ते वेगवेगळ्या लिगल डिपार्टमेंट्समध्ये असतील किंवा NGOसाठी असतील, कॉपरेटिव्ह सोसायटीसाठी असतील, वेगवेगळे विषय आम्ही त्याच्यामध्ये हाताळलेले आहेत. पण आता हे आपल्याला विशेष लिगल सिरीज याच्यासाठी चालू करायची आहे की एक अतिशय फोकस पद्धतीने लिगल लिगल विषयांचा अभ्यास आपण करू शकू, म्हणून आपण ही लिगल सिरीज चालू करतो आहे. तर आपण या सिरीजचा पहिला भाग म्हणून जनरल ओव्हरव्ह्यू ऑफ सिव्हिल आणि क्रिमिनल लॉज ह्याची आपण आज माहिती घेऊया. टू स्टार्ट विथ मला असं म्हणायचं आहे की सिव्हिल लॉज हे केव्हाही दोन व्यक्तींमधले किंवा व्यक्तिसापेक्ष वाद किंवा कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट, विवाद जेव्हा उपस्थित होतो त्यावेळेला तो सिव्हिल मॅटर असतो. मुळात आपण सिव्हिलचा अर्थ समजून घेऊया. सिव्हिल हा शब्द सिव्हिस ह्या लॅटिन शब्दातून आलेला आहे. याचा अर्थ आहे की सिटिझन्स. कुठल्याही देशाचे सिटिझन्स म्हणजे नागरिक, त्यांच्यामध्ये त्यांच्या आपसी संबंधांमध्ये किंवा व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारचा विवाद जेव्हा उपस्थित होतो त्यावेळेला तो सिव्हिल मॅटर कन्सिडर केला जातो. दॅट इज इंटर पार्टी डिस्प्यूट आपण त्याला म्हणतो, आणि तो म्हणून त्याला एक प्रायव्हेट लॉ असाही शब्द आहे. तो ह्या ज्या प्रकारच्या ज्या समस्या किंवा जे कायदेशीर अडचणी असतात ह्या बेसिकली ह्या दोन व्यक्तींमधल्या असतील किंवा एक विशिष्ट व्यक्ती आणि कंपनी ह्या संदर्भात असतील, दोन ग्रुप्समधल्या असतील, किंवा कॉपरेटिव्ह सोसायटी आहे आज आपल्याकडे तो एक सेटअप आहे, किंवा एखादा ट्रस्ट असेल, एखादं मंदिर असेल, एखादं चर्च असेल आणि एखादा व्यक्तिविशेष असेल, किंवा आपण जसं वेगवेगळ्या स्थळांना आपण व्यवहार करत असतो, बँक असेल फॉर एक्झाम्पल, किंवा एखादा ई-कॉमर्स साईट असेल, किंवा आपलं ऑनलाईन वेंडर असेल. सो अशा वेगवेगळ्या विषयांना धरून ज्या ह्या व्यवहारांमध्ये जेव्हा डिस्प्यूट निर्माण होतो त्यावेळेला हे व्यक्तिसापेक्ष असतो. ह्याच्यामधला जो डिस्प्यूट आहे हा त्या व्यक्तींमध्ये जो व्यवहार निर्माण झालेला आहे, जो त्यांचा कॉन्ट्रॅक्ट किंवा जे रिस्पेक्टिव्ह ॲग्रीमेंट असतं ह्याच्यामधून जो निर्माण झालेला ताणतणाव किंवा वाद असेल, जो अर्थातच लिगल कॉर्नर्समध्ये बसून जो वाद निर्माण झालेला आहे, आणि त्याच्यासाठीच आपण त्याला सिव्हिल डिस्प्यूट असं म्हणतो. आणि वेरस क्रिमिनल लॉ हा एक वेगळाच अंग आहे लॉचा. त्याच्यामध्ये बेसिकली स्टेट म्हणजे जे गव्हर्मेंट असतं, कुठल्याही देशाचं गव्हर्मेंट जी लिगल सिस्टम जी बसवलेली असते, जे त्यांचे लोकल लॉज असतात, ह्या लॉजच्या अनुषंगाने जर कुठल्याही प्रकारचं उल्लंघन झालं तर स्टेट लॉ डायरेक्टली टेक्स ॲक्शन आणि त्यांना क्रिमिनली लायबल केलं जातं किंवा त्यांनी क्रिमिनली त्यांना शिक्षा केली जाते, प्रॉसिक्यूट केलं जातं. तो हा जो आहे हा बेसिकली पब्लिक लॉ आहे. आणि क्रिमिनल लॉ हा मोस्टली रॉंग डुईंग किंवा कायद्याचं उल्लंघन केल्यामुळे होतो. आणि सिव्हिल डिस्प्यूट जो आहे तो वैयक्तिक परस्पर संबंधांमधून जे वाद निर्माण होतात ते सिव्हिल लॉज त्याला म्हटलं जातं. तर हा एक मोठा बेसिक फरक आहे जो आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. दुसरं असं आहे की याची सुरुवात कुठून होते, तर सिव्हिल लॉजमध्ये सिन्स इट इज इंटर पार्टी डिस्प्यूट, सो अर्थातच हा दोन व्यक्तींमधला डिस्प्यूट आहे जेव्हा असं आपण म्हणतो त्यावेळेला जो व्यक्ती आहे जो त्याचा ज्याला डिस्प्यूट रेज करायचा असतो त्याला आपण प्लेंटिफ म्हणतो.
आणि म्हणजे ही कायदेशीर संज्ञा आहे, त्याला प्लेंटिफ असं म्हटलं जातं. आणि जो त्याला रिस्पॉन्ड करणार आहे किंवा त्याला उत्तर देणार आहे त्याला रिस्पॉन्डंट असं म्हटलं जातं किंवा डिफेंडंट म्हटलं जातं. म्हणजे एचा आणि बीचा जर कुठल्याही विषयावर वाद झाला तर एनी जर केस फाईल केली तर ए वुड बी द प्लेंटिफ आणि बी वुड बी द डिफेंडंट ऑर रिस्पॉन्डंट. सो जे प्लेंट इज नथिंग बट सिव्हिल सूट. तर त्याची जी काय तक्रार असते त्या सगळ्या तक्रारचा तपशील हा त्या प्लेंटमध्ये लिहिलेला असतो आणि त्या प्लेंटचं उत्तर, प्लेंट म्हणजे सिव्हिल सूट, तर त्या प्लेंटचं उत्तर हे रिस्पॉन्डंटला किंवा डिफेंडंटला द्यायचं असतं. आणि अर्थातच ह्याची जी प्रोसिजर आहे ही सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये दिलेली आहे. आणि ॲज फार ॲज क्रिमिनल लॉ इज कन्सर्न, क्रिमिनल लॉ सगळ्यांना माहिती आहे की ह्याची सुरुवात प्रायव्हेट कंप्लेंटपासून होते किंवा FIR दाखल केली जाते पोलीस स्टेशनला आणि त्याच्यापासून द क्रिमिनल लॉ इज सेट इन मोशन. आता अर्थातच जेव्हा आपण असं म्हणतो त्यावेळेला दोघांचेही ऑपरेशन्सची स्टाईल वेगळी आहे, दोन्ही मॅटर्सची कार्यपद्धती वेगळी आहे, दोन्ही मॅटर्सची लिगल प्रोसिजर वेगळी आहे. आणि जसं मी सांगितलं की सिव्हिल डिस्प्यूट्स हे सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे चालतात, तर क्रिमिनल डिस्प्यूट म्हणजे क्रिमिनल केसेस ह्या कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजरप्रमाणे चालतात. आणि हा एक वेगळा टॉपिक होऊ शकेल आणि जो पुढे येणाऱ्या भागांमध्ये आपण त्याच्यावर बोलणार आहोत अधिक विस्तृतपणे. त्याच्यामध्ये आपण क्रिमिनल लॉजवर फक्त विस्तृतपणे आपण चर्चा करणार आहोत. तर आत्ता आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की सिव्हिल लॉज हे सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे चालतात आणि क्रिमिनल केसेस ह्या क्रिमिनल कोड ऑफ प्रोसिजरप्रमाणे चालतात. त्यानंतर जो लिगल मेकॅनिझम आहे हा आपण लक्षात घेतला पाहिजे. जसं सिव्हिल मॅटर्स ह्याचा आवाका मी म्हणेन की थोडासा कमी असतो आणि त्याच्यामध्ये सिन्स ह्या दोन पार्टीजमधला डिस्प्यूट आहे त्यामुळे ह्या पार्टीज डायरेक्टली कोर्टाला अप्रोच करू शकतात आणि त्या कोर्टामध्ये त्यांचा हा वाद जो आहे हा सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे ती केस फाईल केली जाते आणि ते सिव्हिल सूट त्या पद्धतीने फाईल केले जातात आणि त्या पद्धतीने त्याचा निर्णय दिला जातो, त्याची सुनावणी होते. त्याचप्रमाणे क्रिमिनल साईडला क्रिमिनल केस ही पोलीस स्टेशनला दाखल केली जाते किंवा कोर्टातसुद्धा दाखल करण्याची प्रोव्हिजन आहे. पण जनरली 80-90% केसेसमध्ये त्याची सुरुवात ही पोलीस स्टेशनपासूनच होते. त्याच्यामुळे स्टेट मशिनरी इज द पोलीस विच इज इन पिक्चर. आणि पोलिसांना खूप लार्ज आणि वाईड पॉवर्स दिलेले आहेत क्रिमिनल लॉजच्या अंडर आणि जेणेकरून त्याच्यावर ते लगेच कार्यवाही करतात ॲज पर द कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर. सो ह्याची सुरुवात ही जनरली पोलीस स्टेशनला कंप्लेंट फाईल करण्यापासून होते किंवा जर पोलिसांनी काही गुन्हे दाखल केले असतील त्याची जर FIR रेकॉर्ड केली असेल, FIR इज फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. सो ही दखलपात्र गुन्ह्यांसाठी पोलिसांनी जर त्याची केस दाखल केलेली असेल, त्याची FIR घेतली असेल तर त्याप्रमाणे त्याची क्रिमिनल केसची सुरुवात होते आणि त्याच्यानंतर ही केस लोकल मॅजिस्ट्रेटकडे मांडली जाते किंवा सेशन्स कोर्टात मांडली जाते. ज्या पद्धतीचे गुन्हे असतील त्याच्याप्रमाणे कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजरमध्ये जे टेबल दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठली केस कुठल्या कोर्टामध्ये फाईल होते ह्याची एक वर्गवारी दिलेली आहे. त्या वर्गवारीप्रमाणे मॅजिस्ट्रेट कोर्टात किंवा सेशन्स कोर्टामध्ये ह्या केसेस दाखल होतात आणि मग त्या कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजरप्रमाणे त्या केसेस चालवल्या जातात. त्याच्यामध्ये सुनावणी होते. अर्थात दोन्ही प्रकारच्या केसेसमध्ये सुनावणी करणे, त्याच्यानंतर पुरावा रेकॉर्डवर घेणे, त्या अनुषंगाने क्रॉस एक्झामिनेशन करणे, त्याचे विटनेसेस तपासणे, हे सगळे भाग सेमच आहेत. पण त्याची जी प्रोसिजर आहे ही थोडीशी वेगळी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा जो एंड रिझल्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की सिव्हिल केसेसमध्ये या दोन व्यक्तींमधला वाद असतो तो याच्या अल्टिमेट जो आपल्याला एंड रिझल्ट जर बघायचा असेल तर एंड रिझल्ट हा शक्यतो त्या रिस्पेक्टिव्ह ॲग्रीमेंटवर काम करणे म्हणजे स्पेसिफिक परफॉर्मन्स मागणे कोर्टाकडनं. फॉर एक्झाम्पल एक व्यक्ती आहे, त्यांनी एक चित्र काढून देण्याचं प्रॉमिस दिलेलं आहे व्यक्तीला आणि नंतर कुठल्याही कारणास्तव तो चित्र काढून देत नसेल तर ह्याच्यामध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्स असा एक शब्द आहे, लिगल वर्ड आहे त्याला, जो विच इज अ सिव्हिल रेमेडी, की तो म्हणू शकेल की मला पैसे नको आहेत, मला अमुक आर्टिस्टकडनं मला चित्रच काढून हवं आहे, विच इज अ पर्सनल परफॉर्मन्स विच कॅनॉट बी बोर्ड आउटसाइड ऑफ द लिगल सिनारिओ, किंवा त्या ॲग्रीमेंटच्या बाहेर मला जर करून घ्यायचं असेल तर मला नुकसान होईल. सो अशा प्रकारचं डिमांड किंवा अशा प्रकारची रेमेडी कोर्टाकडनं मागता येते आणि त्याला स्पेसिफिक परफॉर्मन्स असं म्हणतात, विच इज वन ऑफ द एंड रिझल्ट ऑफ सिव्हिल सूट.
अनदर रेमेडी इज कॉम्पन्सेशन ऑफ द सिव्हिल सूट. जे डॅमेजेस किंवा इंजुरी झालेली असेल तर त्याच्यासमोर जी कॉम्पन्सेशन किंवा नुकसान भरपाई कोर्टाकडनं मिळते ती मागू शकतो कोर्टाकडनं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंजंक्शन, जे जनरली प्रॉपर्टीच्या मॅटर्समध्ये घेतलं जातं. इंजंक्शनला साध्या सोप्या शब्दामध्ये स्टे असं म्हटलं जातं. किंवा एखादा भाडोत्री असेल तो एखाद्या घरामध्ये जर इलिगल कन्स्ट्रक्शन करत असेल किंवा एखादा माळा वाढवत असेल किंवा त्या कन्स्ट्रक्शनला कुठलंही नुकसान करत असेल तर तो मालक सिव्हिल कोर्टामध्ये जाऊन सगळ्यात आधी त्याचा स्टे घेतो, की त्याचं जे काही काम चाललेलं आहे, जे कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे त्याच्यासाठी तो सगळ्यात आधी स्टे घेईल आणि कोर्टाला विनंती करेल की मला प्लीज ह्याच्या अगेन्स्ट इंजंक्शन द्या. आणि मग जो प्रमुख जो सिव्हिल सूट आहे तो चालवण्यात येतो. सो अशा प्रकारची रेमेडी आपल्याला सिव्हिल सूटमध्ये मिळते किंवा सिव्हिल लॉजच्या अंडर मिळते. आणि हे ब्रॉडली ओव्हरव्ह्यू आहे सिव्हिल लॉचा किंवा हा एक एंड रिझल्ट आहे सिव्हिल सूटचा. आणि राहिला प्रश्न क्रिमिनल मॅटर्सचा, तर क्रिमिनल मॅटरमध्ये सिन्स इट इज अगेन्स्ट द लॉ अँड ऑर्डर, एनी ऑफेंडर हू इज लॉ ब्रेकर और हू इज रॉंग डुअर ऑफ द सोसायटी, त्याच्यामध्ये स्टेट ही ॲक्शन घेत असते. त्याच्यामध्ये प्रायव्हेट पार्टी असू शकते, पण प्रायव्हेट पार्टी ही स्टेटच्या थ्रू ॲक्शन घेते, डायरेक्टली ॲक्शन घेत नाही. स्टेट मेकॅनिझम त्याच्यामध्ये असतंच. आणि त्यामुळे ती केस कधी ॲक्युज म्हणजे आरोपी वर्सेस स्टेट अशी दाखल केली जाते. आणि त्याच्यामध्ये स्टेट हे त्या व्यक्तीला प्रोसिक्यूट करत असतं किंवा त्याच्यावरची केस चालवत असतं. मग त्याच्यामध्ये एंड रिझल्ट हा नेहमीच पनिशमेंट असतो. मग ती पनिशमेंटच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. एकतर ते फाईन असू शकेल म्हणजे पॅनल्टी असू शकेल, किंवा इम्प्रिझनमेंट म्हणजे जेल असू शकेल, कारावास असू शकेल. मग त्याच्यामध्ये सिम्पल इम्प्रिझन्ट आहे किंवा रिगोरस इम्प्रिझनमेंट आहे. तर त्या गुन्ह्याच्या ग्रॅव्हिटीवर किंवा त्याचं सिरियसनेस ऑफ क्राईमवर, त्याचं रिपिटेटिव्ह नेचर किती आहे त्या ऑफेंडरचं, आणि अशा अनेक गोष्टी कन्सिडर करून ती शिक्षा सुनावली जाते. त्याच्यानंतर याच्यामध्ये अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टी ही ऑल्सो वन ऑफ रेमेडी आहे, पण ती एक वेगळ्या पद्धतीने ती केली जाते की त्याच्यामध्ये त्या ॲक्युजची प्रॉपर्टी अटॅच केली जाते. त्याच्यानंतर एकदम एक्स्ट्रीम पनिशमेंट आपल्याला माहिती आहे इज अ डेथ पेनल्टी, जी भारतामध्ये रेअरेस्ट ऑफ द रेअर केसेसमध्ये दिली जाते. डेथ पेनल्टी म्हणजेच फाशीची शिक्षा, ज्याला कॅपिटल पनिशमेंटसुद्धा म्हणतात. आणि रिसेंटली आपल्याला माहिती आहे की दिल्ली गँगरेप केसमध्ये, निर्भया केसमध्ये 4ही ऑफेंडर्सला त्याच्यामध्ये शिक्षा दिली होती, फाशीची शिक्षा दिली होती. त्याच्या आधी कसाबच्या केसमध्ये आपल्याला माहिती आहे जो टेररिस्ट अटॅक झाला होता त्याच्यामध्ये सुद्धा फाशीची शिक्षा दिली होती. पण भारतीय ज्युरिस्प्रुडन्सप्रमाणे फाशीची शिक्षा ही अतिशय एक्स्ट्रीम आणि खूप ग्रेव्हियस अशी शिक्षा आहे. आणि म्हणून ती रेअरेस्ट ऑफ द रेअर अशा संकल्पनेमध्ये मोडणाऱ्या केसेसमध्येच फक्त दिली जाते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्या आरोपीचं वय, त्याची बॅकग्राऊंड, त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड आणि त्यांनी जो गुन्हा केलेला आहे त्याची ग्रॅव्हिटी किती आहे, त्याचा सोसायटीवर म्हणजे समाजावर किती परिणाम होणार आहे, किती लोकांना त्यांनी अफेक्ट केलेलं आहे, अशा अनेक गोष्टी कन्सिडर करून आणि त्याच्या अगोदरच्या सिमिलर केसेस कन्सिडर करून कोर्ट ह्या शिक्षा देत असतं. सो हा 2 प्रमुख फरक आहे की सिव्हिल मॅटरमध्ये मेनली मॉनिटरी रिझल्ट आपण म्हणू शकतो की मिळतो, आणि क्रिमिनल साईडला जास्त करून पनिशमेंट किंवा अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टी विच इज ऑल्सो अ पनिशमेंट. सो हा एक प्रमुख फरक आहे त्याच्यामध्ये. दुसरा महत्त्वाचा फरक असा आहे की सिव्हिल केसेसमध्ये की व्यक्तीची पर्सनल लिबर्टी हार्म होत नाही कुठेच, म्हणजे त्याची रेप्युटेशन असेल किंवा पर्सनल लिबर्टी असेल, इट इज नेवर हार्म. पण क्रिमिनल केसमध्ये बेस्ड ऑन द नेचर ऑफ क्राईम तो व्यक्ती अरेस्ट केला जातो, म्हणजेच त्याची पर्सनल लिबर्टी ही कुठेतरी स्टेकमध्ये येते किंवा कुठेतरी क्वेश्चनमध्ये येते, आणि त्याला ज्या पर्सनल सुविधा आहेत त्या त्याला मुकाव्या लागतात. जसं आता आपल्याला माहिती आहे की बाहेर सगळीकडे कोरोनाचं वातावरण आहे, संचारबंदी आहे, अनेक बंधनं सरकारने घातलेली आहेत. सो जर अनावश्यक कोणी फिरताना दिसलं किंवा 4 माणसांपेक्षा अधिक लोक ग्रुपनी जर चालताना दिसली तर त्याला पोलीस त्याच्यावर कार्यवाही करू शकतात. आता ही जी बंधनं आहेत ही लॉ अँड ऑर्डरसाठी घातलेली आहे. जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की क्रिमिनल लॉचा बेसिक पर्पजच आहे की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणे. कुठल्याही देशामध्ये किंवा कुठल्याही ठिकाणचे आपले स्वतःचे जे लोकल लॉज असतात त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रमुख पर्पज हे आहे की कुठल्याही देशाचं लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणे. मग त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना अशी समजूत आहे की क्रिमिनल लॉ म्हणजे फक्त रेप आणि मर्डर आणि किडनॅपिंगच आहे का,
तर मी म्हणेन की नाही, की हे आहेत, हे एक मेजर ऑफेन्सेस आहेत नक्कीच, आणि हे मेजर आणि खूप ग्रीवियस ऑफेन्सेस आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त क्रिमिनल लॉजमध्ये असे अनेक कायदे आहेत, जसं NDPS आहे, नार्कोटिक्स, ड्रग्स अँड सायकोट्रोपिक सबस्टन्सेस ॲक्ट, ज्याच्यामध्ये नार्कोटिक्स म्हणजे जे अफू, गांजा, चरस वगैरे गोष्टी आहेत, असे मादक द्रव्यांचं सेवन केलं जातं, ह्या विषयांशी निगडीत जे लॉज आहेत, जे विच इज अ स्ट्रिक्ट लॉ. त्याच्यानंतर ॲट्रॉसिटीज ॲक्ट आहे, जो SC ST कॅटेगरीज आहेत किंवा जे अदर रिझर्व कॅटेगरीज आहेत त्यांना त्या समाजाला प्रोटेक्शन देण्यासाठी आणि त्यांना हॅरेसमेंटपासून वाचवण्यासाठी हा ॲट्रॉसिटी कायदा केलेला आहे. ह्याच्यासुद्धा अतिशय कडक अशा प्रकारचा कायदा आणि अतिशय कडक पद्धतीने त्याचा अंमलबजावणी होते. त्याच्यानंतर PCPNDT असा एक लॉ आहे, जो प्री कन्सेप्शन अँड प्री नॅटल ह्या विषयांवर म्हणजे मेडिकलशी निगडीत आहे, जे गर्भलिंग चाचणी केली जाते किंवा इलिगल ॲबॉर्शन्स केले जातात, अशा प्रकारचे जे मेडिकल ऑफेन्सेस आहेत ह्याच्याबद्दल हा कायदा बोलतो. तो असे अनेक कायदे आहेत जे म्हणजे अपार्ट फ्रॉम IPC, अपार्ट फ्रॉम इंडियन पिनल कोड, जे भारतीय दंड संहिता आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये रेप, मर्डर आहे, फॉर्जरी आहे, फ्रॉड आहे, किडनॅपिंग आहे, इलिगल प्रिंटिंग ऑफ इंडियन करन्सी, असे अनेक विषय ज्याच्यामध्ये घेतलेले आहेत. इलेक्शनशी निगडीत ऑफेन्सेस आहेत, ह्या असे अनेक विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. पण हा एक वेगळा कॉम्प्रिहेन्सिव्ह लॉ आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त अपार्ट फ्रॉम इंडियन पिनल कोड देर आर अदर मेनी अदर लॉज. त्याचप्रमाणे जे रेव्हेन्यू लॉज आहे आपल्याकडे, जसं इन्कम टॅक्स आहे, एक्साईज आहे, कस्टम्स ॲक्ट आहे, तर ह्यामध्ये सुद्धा क्रिमिनल पनिशमेंट म्हणजे क्रिमिनल लायबिलिटीची प्रोव्हिजन आहे. इन्कम टॅक्समध्ये सुद्धा, इन्कम टॅक्स तसंच कंपनीज ॲक्टमध्ये सुद्धा क्रिमिनल लायबिलिटीची प्रोव्हिजन आहे. सो क्रिमिनल लॉ हा खूप वास्ट आहे आणि वेगवेगळ्या मी म्हणेन वेगवेगळ्या विषयांना तो स्पर्श करतो आणि त्याची अंमलबजावणी ही मात्र कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजरप्रमाणेच होते. आणि ज्या केसेस, क्रिमिनल केसेस चालवल्या जातात ह्या भारतीय पुरावा कायदा म्हणजे इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या बेसिसवर चालवल्या जातात, की पुरावा कुठल्या प्रकारचा असावा, कशा पद्धतीने तो रेकॉर्डवर घ्यावा, किती प्रकारचा पुरावा असतो आणि कुठला पुरावा ग्राह्य धरला जातो, कुठला पुरावा ग्राह्य धरला जात नाही, अशा प्रकारचे सगळे जे डायरेक्शन्स आहेत त्याच्याशी निगडीत जो कायदा आहे तो भारतीय पुरावा कायदा आहे. तर हे एक ब्रॉडली मला असं वाटतं की एक अंडरस्टँडिंगसाठी आपण हा एक विषय घेतला. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या सूचना ह्या नेहमी स्वागतार्ह आहेत आणि मला खात्री आहे की तुम्हाला आजच्या विषयापासून चांगली माहिती मिळाली असेल आणि तुमच्या काही सजेशन्स असतील तर केव्हाही सांगा. थँक्यू सो मच. नमस्ते. जय हिंद, जय भारत.